निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प। निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प। MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग। बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202। उद्धव ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या कुडाळ तालुक्यातील तुळसोली गावात भाजपनं सुरुंग लावलाय। तुळसोली गावातील शेकडो शिवसेना कार्यकर्त्यांनी माजी खासदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला। या प्रवेशकर्त्यांमध्ये तुळसोली गावातील शिवसेनेचे खंदे शिवसैनिक विजय वारंग आणि गावातील शिवसेना कार्यकारिणीतील बहुसंख्य पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केलाय। तुळसोली ग्रामपंचायत निवडणुकीत उद्धव ठाकरे शिवसेनेत 2 गट पडले होते। ही ग्रामपंचायत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे गेली, तरीही शिवसेनेत धुसफूस सुरूच राहिली आहे। यामुळे कट्टर शिवसैनिक असलेल्या विजय वारंग यांनी माजी खासदार निलेश राणे यांच्या मुख्य उपस्थितीत आपल्या कार्यकर्त्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश केलाय। त्यामुळे शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय। भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सन्माननीय निलेश राणे साहेबांचा आपण आपल्या मनोगतामध्ये सांगितलं आणि हे सगळं ऐकत असताना आणि आपला प्रवेश घेत असताना मी आपल्याला या व्यासपीठावरून शब्द देतो, तुम्ही ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पक्षामध्ये आलात त्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देणार नाही। कारण का कुठलाही पक्ष सोडताना काही जास्त आनंद होत नाही। आमच्या वडिलांनी म्हणजे राणे साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी जेव्हा शिवसेना पक्ष सोडला तेव्हा काय आम्हाला आनंद झाला नाही। कुठल्याही पक्षामध्ये आपण जेव्हा वाढत असतो आणि इतका कालावधी आपण त्याच्यामध्ये घालवलेला असतो, त्याच्यामध्ये मग एक दिवस असा निर्णय घ्यावा लागतो की आता बस झालं। कारण का सातत्याने अन्याय जिथे होतो तिथे कधी ना कधीतरी निर्णय घ्यावा लागतो। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला। लॉग इन करा www.kokansatlive.com वर।